कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। आज खरं म्हणजे आचऱ्याची जी ग्रामपंचायत निवडणूक होऊ घातली आहे ती राज्यातील देशातील परिवर्तनाची सुरुवात आहे आणि ती परिवर्तनाची सुरुवात आम्ही आचऱ्यातून निश्चित करून दाखवणार। त्याचं कारण आज जर बघितलं तर पूर्वीची शिवसेना आता आठवते। म्हणजे आज सगळे एक दिलाने असे एकजुटीने काम करत आहेत आणि एकच ध्येय ठरवलेलं आहे की लढायचं नाही, जिंकायचं। हे आमच्या खोबरेकरांनी दिलेलं ब्रीद वाक्य आहे, लढायचं नाही, जिंकायचं। लढायचं ते कशासाठी? जिंकण्यासाठी। कोणाचाही आता एकमेकांबद्दल पूर्वी जसं झटून शिवसेना फक्त कुठून तरी बातमी कानावर पडली की सगळे शिवसैनिक पेटून उठायचे, तसे आज आचऱ्यातलं वातावरण एकंदरीत वातावरण दिसतं। दुसरी गोष्ट, आमचं सरपंच पदाचे उमेदवार यांच्याकडे आज साधा मच्छीमार असो, शेतकरी असो, व्यापारी असो, सर्वांबद्दल एक असं त्यांच्याकडे मॉडेल तयार आहे की प्रत्येक वाडीचा विकास कसा असावा याचं एक उत्तम मॉडेल त्यांच्याकडे आज तयार आहे। तसंच उद्या सकाळी इथून हा रस्ता चौपदरीकरण झालं, रुंदीकरण झालं तर व्यापारी देशोधडीला न लागता आणि जो शासनाचा उद्देश आहे रुंदीकरणाचा त्याची सांगड घालून कसा मध्य काढता येईल याचं ब्लूप्रिंट त्यांच्याकडे आज तयार आहे। अशी जी कामं आहेत, कित्येक अशी कामं आहेत, फक्त ते विचार करतायत रयतेचा। रामेश्वरच्या भाषेत सांगायचं झालं तर आचऱ्याची रयतेचा विचार करून सगळी त्यांची प्लॅनिंग आहे। त्यामुळे निश्चितच उद्या जर आमचे टेमकर साहेब सरपंच झाले तर 5 वर्षाच्या काळात आचऱ्याचा चेहरा मोहरा बदलून विकासात्मक कसं पुढचं पाऊल टाकता येईल या दृष्टीने त्यांची वाटचाल असेल। आता परवा त्यांनी सांगितलं की ते स्किल म्हणजे आमदाराने दिलेला निधी असो, शासनाने दिलेला असो, खासदाराने दिलेला असो, तो निधी कसा आपल्याकडे वळून घ्यायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे टेमकर साहेब। मग त्याचा पाठपुरावा करून कसं आपल्या गावात तो निधी वळवता येईल याची बरीच उदाहरणं आम्ही बघितलेली आहे। त्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि तो सुद्धा विजय ही परिवर्तनाची नांदी आचऱ्यातून सुरुवात होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।